हॅलो स्टुडंट्स, आज आपण 10th स्टँडर्ड जॉमेट्रीचा सेकंड लेसन पायथागोरस थिरम मधील प्रॉब्लेम सेट 2 मधील क्वेश्चन नंबर 11 आणि क्वेश्चन नंबर 12 पाहणार आहोत. क्वेश्चन नंबर 11 पहा. इन ट्रँगल ABC अँगल BAC इज इक्वल टू 90 डिग्री. आपल्याला ट्रँगल ABC हा दिलेला आहे आणि या ट्रँगलमध्ये अँगल BAC किती आहे? 90 डिग्री आहे, म्हणजेच हा राईट अँगल ट्रँगल आहे. त्याचबरोबर सेग BL आणि सेग CM आर मेडियन्स ऑफ ट्रँगल ABC आणि सेग CM आणि सेग BL हे काय आहेत? या ट्रँगलचे मेडियन्स आहेत. देन प्रूव्ह दॅट 4 टाइम्स BL स्क्वेअर प्लस CM स्क्वेअर इज इक्वल टू 5 टाइम्स BC स्क्वेअर. हे आपल्याला प्रूव्ह करायचं आहे. कसं प्रूव्ह करता येईल पहा. आपल्याला काय काय लागणार आहे? BL स्क्वेअर प्लस CM स्क्वेअर आणि BC स्क्वेअर या टर्म्स लागणार आहेत प्रूव्ह करण्यासाठी. आता हा ट्रँगल राईट अँगल ट्रँगल आहे. याच्यामध्ये आपल्याला आणखीन 2 ट्रँगल दिसत आहेत. ट्रँगल BAL हा पण राईट अँगल ट्रँगल आहे आणि याच्यामध्ये हायपोटेन्यूस कोणता आहे? BL. म्हणजेच आपल्याला पायथागोरस थिरम यूज करून BL स्क्वेअर काढता येईल. त्याचबरोबर MAC हा पण काय? राईट अँगल ट्रँगल आहे. याच्यामध्ये हायपोटेन्यूस काय आहे? CM आहे. म्हणजेच पायथागोरस थिरम यूज करून आपल्याला CM स्क्वेअर काढता येईल. आणि BC स्क्वेअर ABC हा पण काय? राईट अँगल ट्रँगल आहे. मग आपण पायथागोरस थिरम यूज करून BC स्क्वेअर काढू शकतो. पहा, आपण सॉल्व करूया एक्झाम्पल. इन ट्रँगल पहिला काय करू? आपल्याला BL स्क्वेअर हवं आहे. मग आपण काय करू? BAL हा ट्रँगल घेऊ. इन ट्रँगल BAL अँगल BAL इज इक्वल टू 90 डिग्री. अँगल BAL इज इक्वल टू 90 डिग्री. हे काय आपल्याला गिवन आहे. अँगल ए आपल्याला सांगितलेलं आहे की 90 डिग्री आहे. गिवन. Therefore by Pythagoras theorem काय येईल पहा? BL स्क्वेअर इज इक्वल टू BA स्क्वेअर प्लस AL स्क्वेअर. BA स्क्वेअर प्लस AL स्क्वेअर हे मिळालं आपल्याला इक्वेशन नंबर 1. आता आपण ट्रँगल MAC घेऊ. इन ट्रँगल MAC अँगल MAC इज इक्वल टू 90 डिग्री. MAC म्हणजेच कुठला? अँगल ए. आणि आपल्याला दिलेला आहे अँगल ए किती आहे? 90 डिग्री. हे पण काय आपल्याला गिवन. Therefore by Pythagoras theorem काय येईल पहा? CM स्क्वेअर इज इक्वल टू AM स्क्वेअर प्लस AC स्क्वेअर. CM स्क्वेअर इज इक्वल टू AM स्क्वेअर प्लस AC स्क्वेअर. याला देऊ आपण इक्वेशन नंबर 2. आता काय करू आपण? या दोन्ही इक्वेशनची काय करू? ॲडिशन करू. ॲडिंग इक्वेशन 1 and 2 we get काय मिळेल पहा आपल्याला? BL स्क्वेअर प्लस CM स्क्वेअर. BL स्क्वेअर प्लस CM स्क्वेअर. लेफ्ट साईडमध्ये लेफ्ट साईड ॲड केली. आता राईट साईडमध्ये राईट साईड ॲड करू. BA किंवा AB स्क्वेअर प्लस AL स्क्वेअर प्लस AM स्क्वेअर प्लस AC स्क्वेअर. याला देऊ आपण इक्वेशन नंबर 3. नाऊ आता CM ही काय आहे? AB साईड ABची मिडीयन आहे. म्हणजेच M हा काय असणार आहे? ABचा मिड पॉईंट असणार आहे. म्हणजेच AM आणि BM इक्वल असणार आहेत. म्हणजेच आपण काय म्हणू शकतो? AM इज इक्वल टू हाफ
AB. Now AM is equal to half AB. Reason काय पहा, M is the midpoint of side AB. ह्याला देऊ आपण इक्वेशन नंबर 4. आता त्याचप्रमाणे आपण BL ही काय साइड AC ची मेडियन आहे, म्हणजेच L हा काय असणार आहे, साइड AC चा मिड पॉइंट असणार आहे. म्हणजेच AL इज इक्वल टू काय असणार आहे, हाफ AC. AL इज इक्वल टू हाफ AC. रिझन काय येईल, L इज द midpoint of side AC. याला देऊ आपण इक्वेशन नंबर 5. आता इक्वेशन 3 मध्ये आपण ह्या दोन्ही 4 आणि 5 इक्वेशन यूज करू. AM ची आणि L ची व्हॅल्यू पहा काय येईल, BL स्क्वेअर प्लस CM स्क्वेअर इज इक्वल टू AB स्क्वेअर प्लस AL स्क्वेअर. एल च्या ठिकाणी आपण आता येथे ही एल ची व्हॅल्यू यूज करू. हाफ AC चा स्क्वेअर प्लस AM च्या ठिकाणी ही व्हॅल्यू पुट करू आपण, हाफ AB. AM चा काय स्क्वेअर म्हणजे ह्या टर्मचा काय स्क्वेअर प्लस AC चा स्क्वेअर. रिझन काय, फ्रॉम इक्वेशन 4 and 5. From equation 4 and 5. BL square plus CM square is equal to AB square plus AC चा स्क्वेअर काय होईल, AC स्क्वेअर प्लस 2 चा स्क्वेअर 4 प्लस AB चा स्क्वेअर काय येईल, AB स्क्वेअर आणि 2 चा स्क्वेअर काय 4, म्हणजेच काय येईल AB स्क्वेअर अपॉन 4 प्लस AC चा स्क्वेअर. आता काय करू आपण, प्रत्येक टर्मला काय करू, इच टर्मला 4 ने मल्टिप्लाय करू, म्हणजे डिनॉमिनेटर मधील 4 काय होईल, कॅन्सल होईल. मल्टिप्लाइंग each term by 4. हा काय येईल, 4 इंटू BL स्क्वेअर काय येईल, 4BL स्क्वेअर प्लस 4 इंटू CM स्क्वेअर काय येईल, 4CM स्क्वेअर इज इक्वल टू 4 इंटू AB स्क्वेअर 4AB स्क्वेअर. येथे जर आपण 4 न मल्टिप्लाय केलं तर काय होईल, न्यूमरेटर डिनॉमिनेटरमध्ये 4 कॅन्सल होईल, म्हणजेच काय मिळेल आपल्याला, AC स्क्वेअर प्लस येथे पण 4 न मल्टिप्लाय केल्यानंतर काय होईल, न्यूमरेटरमधील 4 डिनॉमिनेटरमधील 4 कॅन्सल होईल, म्हणजेच काय येईल, AB स्क्वेअर प्लस 4 इंटू AC स्क्वेअर काय येईल, 4AC स्क्वेअर. म्हणजेच काय येईल पहा, 4BL स्क्वेअर प्लस 4CM स्क्वेअर इज इक्वल टू 4AB स्क्वेअर प्लस AB स्क्वेअर किती येईल, 5AB स्क्वेअर प्लस याची आपण ॲडिशन केली, AC स्क्वेअर प्लस 4AC स्क्वेअर किती येईल, 5AC स्क्वेअर. सेम टर्मची काय केली, ॲडिशन केली. आता या दोन्हीतून आपण काय करू शकतो, 4 कॉमन काढू शकतो, 4BL स्क्वेअर आणि इथे काय राहील, CM स्क्वेअर. या दोन्हीतून आपण 4 कॉमन काढलं, 4 काढल्यानंतर ब्रॅकेटमध्ये काय राहील, यामधील BL स्क्वेअर राहील, या टर्ममधील CM स्क्वेअर राहील इज इक्वल टू. आता आपण याच्यातून पण काय करू, 5 कॉमन काढू, 5 कॉमन काढली नंतर ब्रॅकेटमध्ये काय राहील, AB स्क्वेअर प्लस याच्यातला 5 आपण घेतल्यानंतर AC स्क्वेअर. आता पहा, याला देऊ आपण इक्वेशन नंबर 6. इन ट्रायंगल ABC angle BAC is equal to 90 degree. Therefore
बाय पायथागोरस थिरम काय येईल बाय पायथागोरस थिरम ट्रायंगल ABC मध्ये BCचा स्क्वेअर इज इक्वल टू AB स्क्वेअर प्लस AC स्क्वेअर. BC स्क्वेअर इज इक्वल टू AB स्क्वेअर प्लस AC स्क्वेअर. याला देऊ आपण इक्वेशन नंबर 7. आता इक्वेशन 7 आपण इक्वेशन 6 नंबरमध्ये पुट करू. पहा इथे काय आलेलं आहे AB स्क्वेअर प्लस AC स्क्वेअर आणि AB स्क्वेअर प्लस AC स्क्वेअर म्हणजेच काय BC स्क्वेअर. म्हणजे या ठिकाणी आपण काय करू शकतो BC स्क्वेअर लिहू शकतो. सबस्टिट्यूटिंग इक्वेशन इन इक्वेशन 6 वी गेट काय मिळेल पहा आपल्याला 4 ब्रॅकेटमध्ये BL स्क्वेअर प्लस CM स्क्वेअर ब्रॅकेट कंप्लीट इज इक्वल टू 5 AB स्क्वेअर प्लस AC स्क्वेअरच्या ठिकाणी काय येईल BC स्क्वेअर 5 टाइम्स BC स्क्वेअर. आणि आपल्याला काय करायचं होतं हेच प्रूव्ह करायचं होतं. हेन्स प्रूव्ह.